नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। त्या प्रेमी युगुलाच्या आत्महत्येनं सिंधुदुर्गात खळबळ। मंत्री उदय सामंतांनी दिली ब्रेकिंग न्यूज। आणि शिवसेनेच्या 3 प्रमुख पदाधिकाऱ्यांचे तडकाफडकी राजीनामे। आता पाहूया सविस्तर बातम्या। विरोधी पक्ष नेतेपदाचा मुद्दा समोर आल्यानंतर आमदार अनिल परब यांना मंत्री उदय सामंतांनी टोला लगावलाय। अधिवेशन काळात ते बोलत होते। काय याच्यावरती त्यांना काय रिप्लाय नाही, मी रिप्लाय विधान परिषदेतच त्यांना दिला। हे फ्रस्ट्रेशन आहे। विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेस त्यांना क्लीन शीट देत नाही। काँग्रेसवाले त्यांना सांगत नाहीत की तुम्ही विरोधी पक्ष नेते व्हा। त्याच्यामुळे ही चिडचिड होते आणि त्याच्यामुळे तो राग कोणावर काढायचा तर समोरच्या सत्ताधारी पक्षावर काढायचा। हे अनिल परबांनी काल केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल जे काय उत्तर द्यायचं ते विधान परिषदेमध्ये मी स्वतः दिलेलं आहे। मला प्रभारी नगरविकास खात्याचा मंत्री म्हणून प्राधिकृत केलेलं आहे। ते पत्र विधानसभेच्या अध्यक्षांकडे देखील आहे आणि विधानसभेच्या सभापतींकडे देखील आहे। त्याच्यामुळे तो जो शब्द त्यांनी वापरला होता तो त्यांनी मागे घेतला, परंतु नैराश्यातनं आता काहीच होत नाही। मग आम्ही काय करायचं, कारण ते विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीकडे असं बघत असतात, त्याच्यामध्ये बंटी पाटील बसलेले असतात, त्याच्यामुळे ही चिडचिड होते। त्याच्यामध्ये काय मला असं वाटतं की जास्त मनावर घेण्याची काही आवश्यकता नाही आणि जे काय उत्तर द्यायचं ते मी सभागृहातच त्यांना दिलेलं आहे। रोहित पवार आज ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादीकडून निवडून आलेले आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत। 1 महिन्यात धमाका होणार असे संकेत मंत्री उदय सामंत यांनी दिलेत। मुंबईत अधिवेशनानंतर पत्रकारांशी ते बोलत होते। शिवसेना आणि त्यांच्या इतर मित्रपक्षांना वेगळं सोडेल, भाजपची एकाची सत्ता आल्यावरती यांचा वापर झाल्यावरती सोडून गेला असं कोण म्हणाला? रोहित पवार म्हणतात आणि उद्धव ठाकरे देखील म्हणतात की कडीपत्त्यासारखा वापर करून फेकून दिला जाईल। या सगळ्यांचे निवडून आलेले आमदार हे महायुतीच्या अनेक पक्षांच्या संपर्कामध्ये आहेत। जर सांगायचं झालं तर युपीटीचे काही आमदार हे आमच्या संपर्कामध्ये आहेत। त्याची प्रचिती तुम्हाला 1 महिन्याभरामध्ये येईल। तसं ज्यांनी हे वक्तव्य केलं त्यांच्या पक्षाचे आमदार हे अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत। त्याची प्रचिती तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये येईल। आणि त्याच्यामुळं नक्की आपण स्वतः काय करायचं हे काही लोकांना कळत नसल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य होतात। इथं कुठेही महानगरपालिका झाल्यानंतर महायुतीमध्ये मतभेद निर्माण होतील, भाजप आम्हाला वाऱ्यावर सोडेल, हे त्यांचे जे काही मनसुबे आहेत हे ऑलरेडी विधानसभेला पण धुळीला मिळाले, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील धुळीला मिळाले। आणि तुम्ही 21 तारखेला परत एकदा माझ्याशी ज्यावेळी चर्चा कराल त्यावेळी हे सगळे जे पक्ष आहेत जे आमच्यावर टीका टिप्पणी करतायत यांची दखल देखील घेतली गेली नाही निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, असं चित्र महाराष्ट्रामध्ये आहे। चंद्रकांत खैरे असं म्हणतात की 35 आमदार आता तुमचे म्हणजे शिंदे गटाचे भाजपात जाणार उदय सामंतांच्या नेतृत्वामध्ये। याचं उत्तर मी दिलेलं आहे। पहिली गोष्ट, माझ्या राजकीय मर्यादा मला माहिती आहेत आणि ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या स्तरावर उद्योगमंत्री करून मला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची संधी दिली, त्यांच्याबद्दल अशा पद्धतीनं करणारा मी काही कार्यकर्ता नाही किंवा तसा संस्कार देखील माझ्यावर नाही, हे मी ऑलरेडी देखील सांगितलंय। पण एकनाथ शिंदे साहेबांना मी एवढ्यासाठीच धन्यवाद देईन की मला उद्योगमंत्री केल्यानंतर अनेक लोक माझी महाराष्ट्राच्या स्तरावर दखल घेत आहेत, हे माझ्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे। आणि जे पराभूत झाले 2दा-3दा त्यांच्या सर्टिफिकेटची मला आवश्यकता नाही। ते किती वेळा एकनाथ शिंदे साहेबांकडे आले होते, किती वेळा एकनाथ शिंदे साहेबांकडे बसले होते, किती वेळा अंबादास दानवेंची तक्रार करत होते, किती वेळा अंबादास दानवेंना शिव्या घालत होते, हे त्याचं आत्मचिंतन त्यांनी ज्यांनी कोणी म्हटलेलं आहे त्यांनी करावं। ते आध्यात्मिक आहेत असं मला वाटतं, ते देवाला मानतात असं मला वाटतं। तर कधीतरी देवाच्या समोर सांगावं की त्यांनी पक्षप्रमुख युबीटीचे त्यांना काही अद्वा बोलले नाहीत किंवा अंबादास दानवेंबद्दल बोलले नाहीत। त्याच्यामुळे त्यांनी जे काही कर्तृत्व दाखवलेलं आहे, फक्त ते आमच्यासोबत आले नाहीत, का आले नाहीत, कशासाठी आले नाहीत मला माहीत नाही, पण ते देखील येणार होते। त्याच्यामुळे त्यांनी सल्ला मला द्यायची आवश्यकता नाही आणि त्यांनी माझ्या निष्ठेची तुलना करण्याची आवश्यकता नाही। सशस्त्र सेना दिनानिमित्त 7 डिसेंबर 2025 ला सिंधुदुर्ग जिल्हा सेवा निवृत्त सैनिक संघाच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय मिनी मॅरेथॉन स्पर्धा आमची धाव जिंकण्यासाठी आमचा सलाम सशस्त्र सेनेसाठी अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली।
बिबट्यांच्या हल्ल्यात बळी पडलेल्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आमदार शरद सोनवणे यांनी बिबट्यांचा वेश परिधान करत विधान भवनात आलेत. महाराष्ट्र बिबट मुक्त करा अशी मागणीही त्यांनी सरकारकडे केली आहे. मी आमदार शरद सोनवणे, किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या विभागामध्ये 3 महिन्यामध्ये 55 बळी हे बिबटच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. 2014-15च्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा धोका सांगितला होता शासनाला की ही मांजराची प्रजात आहे. हा शेड्यूल 1चा नसून हा शेड्यूल 2चा आहे. याला शेड्यूल 2 मध्ये आपण प्रस्तावित करा, जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल किंबहुना आपल्याला याचा बंदोबस्त करता येईल. पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही. आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत. महाराष्ट्राचा हा जो आता बिबट जो आहे तो आपत्कालीन घोषित केला पाहिजे राज्याचा. राज्य आपत म्हणजे काय, तर राज्य आपत म्हणजे राज्यावर आलेलं संकट म्हणजे बिबट आहे. तर या राज्य आपत घोषित करावं आपण. आणि राज्य आपत घोषित करत असताना आपण सर्वांनी आता तातडीने, आता खूप उपाययोजना झाल्या 2014 पासून तर 2024 पर्यंत वेगवेगळे प्रयोग केले अधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्ट खात्याच्या, पण त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही. काल विधिमंडळामध्ये लक्षवेधी होती, त्यावेळेला 288 पैकी अर्ध्या आमदारांनी या विषयावर फार मोठा हल्लाबोल केलेला आहे शासनावर. त्यामुळे ही आपत्कालीन गोष्ट आहे. शेतामध्ये आमची महिला भगिनी, आमची माय मावशी, आमची आई, आमची आजी शेतामध्ये काम करू शकत नाही. आज लहान लहान मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही. आज लहान लहान मुलं अंगणामध्ये खेळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या शुगर कॅन म्हणजे जिथे ऊसाची शेती आहे त्या सगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बिबट वावरतात. बिबट्याची संख्या मोठी आहे. आम्हाला माणूस मेल्यानंतर 25 लाख रुपये दिले जातात. 25 लाखाने गेलेला माणूस, गेलेली व्यक्ती, एखाद्या पतीची पत्नी, एखाद्या पत्नीचा पती, एखादा लहान मुलगा, एकुलते एक बाळ, हे 25 लाख त्याची किंमत होऊ शकत नाही. आम्हाला पैसा नको. आतापर्यंत 17.5 कोटी रुपये तुम्ही दिले. त्या 17.5 कोटीच्या मदतीची माती झालेली आहे. किती पशुधन केलं, किती आमची माणसं गेली. त्यामुळे आता बिबटच्या बाबतीमध्ये मी त्याने एक उपाय सुचवलेला आहे. हा नसबंदी किंवा शेळ्या सोडण्याचा जो प्रकार आहे, अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे, अधिकारी इन करून एसी कॅबिन मध्ये वरती बसतात, त्यांना बिबट्याचा भय नाही, त्यांना या गोष्टीची कल्पना नाही. माझं विनंती आहे या बाबतीमध्ये शासनाने सुमोटो हा आपत विषय लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदय, 2 उपमुख्यमंत्री आणि राज्याचे फॉरेस्ट मंत्री गणेशजी नाईक साहेब यांनी 2 रेस्क्यू सेंटर तातडीने बनवावे. 2 रेस्क्यू सेंटर, एक जुन्नर मध्ये आणि एक अहिल्यानगर मध्ये, की जेणेकरून या रेस्क्यू सेंटर मध्ये तुम्हाला तातडीने यांना पकडता येईल. आज नागपूरला अधिवेशन चालू आहे. इथून 10 किलोमीटरच्या अंतरावर अवघ्या 10 किलोमीटरच्या अंतरावर आता सकाळी 2 तास ते एका बिबट्याला शहरामध्ये घुसलाय. उड्या मारतोय या गच्चीवरून त्या गच्चीवरून, त्या अंगणातून त्या अंगणामध्ये. लोक संपूर्ण घरदार सोडून पळून गेले. आज नागपूर सारख्या ठिकाणी ही परिस्थिती आज झाली अधिवेशनामध्ये. त्यांना 2 तासापूर्वी त्यांनी ऑपरेशन करून त्यांना ते बेशुद्धीचं इंजेक्शन मारून त्याला उचललं गेलंय. माझी विनंती शासनाला एवढीच आहे, 90 दिवसामध्ये एकही बळी महाराष्ट्राला परवडणार नाही, शेतकऱ्यांना परवडणार नाही. सर्वसामान्य माणसाला जीवनाचा अधिकार दिलेला आहे. जसं प्राण्यांना जगायचा अधिकार आहे तसा माणसाला जगायचा अधिकार आहे.
नागरी वस्तीमध्ये बिबट्या येतो हे आपला मोठा अपयश आहे. त्यामुळे 90 दिवसाच्या आतमध्ये 2 रेस्क्यू सेंटर बनवा. आणि मी तुम्हाला सांगतो, जी ही वन्यजीव संस्था आहे याची म्हणजे वर्ल्ड वाईज ती संपूर्ण या लोकांचा खर्च करायची त्याची तयारी झालेली आहे. बिबट 72 तासामध्ये एकदाच फक्त अन्न खातो, 72 तासामध्ये एकदा, बाकीला तो जिरवतो. त्यामुळे त्याला आता सुद्धा आमच्याकडे एक बिबट निवारा केंद्र प्रयोगासाठी आहे. 2000 पासून ते चालू आहे. तिथं 50 बिबट्या सांभाळतात. त्याची संख्या 105 झाली. त्यांना तिथेच जागेवर बसून त्या ठिकाणी त्यांना वेळेमध्ये तिथं चिकन दिलं जातं, म्हणजे त्यांचं खाद्य दिलं जातं. माझं सरकारला निवेदन आहे, आपण एकही मृत्यू इथून पुढे होणार नाही. आणि 90 दिवसाच्या आतमध्ये 2 रेस्क्यू सेंटर हा एकमेव पर्याय आहे. शेळ्या सोडणं, नसबंदी करणं, त्याला गोळी मारणं, गोळी मारायचा अधिकार फक्त नरभक्षाला आहे. सरळ आणि साध्या तुम्ही बिबट्याला गोळी मारूच शकत नाही. त्याला आयडेंटिफाय करायला, त्याला लॅबोरेटरीमध्ये जायला, त्याच्या नखाचं रक्त काढून चेक करायला 3-3 महिने जातात, 4-4 महिने जातात. आणि मग कसं शोधणार? माझी विनंती आहे माझ्या मायबाप सरकारला, आपण सुमोटो आजच्या आज विधिमंडळात निर्णय घेतला पाहिजे. 90 दिवसात 2 रेस्क्यू सेंटर, एका बाजूला नर, एका बाजूला मादी. नर आणि मादी यांचं सेपरेशन करून मोठ्या पद्धतीचे 2 रेस्क्यू सेंटर आपण ते तयार करावेत. तेवढा पैसा शासनाकडे आहे, तेवढी तरतूद आहे आणि ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राला आपण बिबट मुक्त करा, महाराष्ट्राला आपण भयमुक्त करा अशी कळकळीची विनंती मी महाराष्ट्र शासनाला करतो. बिबटचा आणि जंगलाचा लांबोड संबंध नाही. बिबटची निर्मिती ही आमच्या जवळच्या असलेल्या ऊस शेतीमध्ये आहे. एकही माणूस जंगलात, एकही बिबट्या जंगलात नाही. आय एम सॉरी, मी आपल्याला सांगतो तो विषय मुद्दा वेगळा आहे. जंगल तोड हा जो करतो त्याला तुम्ही 100% विचारणा केली पाहिजे. आज हा बिबट्या जो आहे हा असलेल्या शेतामध्ये जन्माला येतो, ऊसाच्या शेतीला जन्माला येतो आणि आमच्यामध्ये वावरतो. हा जंगलात जात नाही. त्यामुळे त्याला शेळ्या सोडून सुद्धा काही फायदा होणार नाही. रेस्क्यू सेंटर हे त्याच्यावरचा फायदा नसलेला ओपिनियन आहे आणि तेच केल्यानंतर आपण वाचू शकतो असं माझं ठाम मत आहे. आकडा 5 किलोमीटर मध्ये एक बिबट्या वावर करतो स्वतःचा. आता त्याची संख्या गव्हर्नमेंटला आणि फॉरेस्टला पण सांगता येत नाही. पण आमचं म्हणणं आहे 2000 रेस्क्यू सेंटर मध्ये 2000 थांबतील. एका बाजूला नर, एका बाजूला मादी, अशा 2 रेस्क्यू सेंटर एका वेळा चालू केलं पाहिजे. आणि तुम्ही 2000 बिबट जर तुम्ही हात टाकाल, तिथून पुढे आपल्याला कळेल की पाठीमाग काय राहिलेत का न राहिले, कारण त्यांचा अंदाज येत नाही. 5 ते 7 किलोमीटरच्या परिघामध्ये तो एक माणूस वावर करत असतो. इकडे गेला पूर्वेला का तो आपल्याला तोच वाटतो, पश्चिमेला सुद्धा तोच असतो, दक्षिणेला सुद्धा तोच. वाटताना आपल्याला 4 वाटतात पण तो असतो एकच. राज्यभरात अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये माणसांवर बिबट्यांचे हल्ले वाढल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर आता महायुती सरकारकडून बिबट्यांनी खाण्याच्या शोधात जंगलाबाहेर येऊ नये यासाठी जंगलातच शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. अधिकृतरित्या या निर्णयावर मंजुरीची मोहर उमटवली नसली तरी पुण्यातील काही भागांमध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या सोडण्यात आल्यात, अशी माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. ते मंगळवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. बिबट्यांच्या मानवी वस्तीतील वाढत्या हल्ल्यांविषयी वनमंत्री गणेश नाईक यांना विचारणा करण्यात आली. यावर प्रतिक्रिया देताना गणेश नाईक यांनी म्हटलंय की हिंस्र प्राण्यांना जे भक्ष्य पाहिजे ते भक्ष्य जंगलात उपलब्ध राहिलेलं नाहीये. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बिबट्यांना खाण्यासाठी शेळ्या किंवा बकऱ्या गळ्यात टॅग घालून सोडण्याचा आमचा विचार आहे. जसा प्रत्येक गावात एक नंदी असतो तशाच प्रकारे या शेळ्या बकऱ्या असतील. तुमच्या मुलाबाळांना आणि कुटुंबाच्या सदस्यांना बिबट्याचा धोका होऊ नये म्हणून काही ठिकाणी वन खात्यानं या शेळ्या सोडल्या आहेत. त्यांचं रक्षण तुम्ही करा असं आवाहन गणेश नाईक यांनी नागरिकांना केलंय. बिबट्या हा पूर्वी वन्यजीव होता, आता तो उसातील जीव झालाय. जंगलापेक्षा उसाच्या फडात बिबट्यांची पैदास होते, त्यामुळे बिबट्यांची संख्या वाढली आहे. बिबट्या हा शेड्यूल 1 मध्ये येणारा प्राणी आहे. त्याचा समावेश आता शेड्यूल 2 मध्ये करण्यात यावा यासाठी आम्ही केंद्रीय वन खात्याला प्रस्ताव पाठवलाय. बिबटे जंगलात नसतील तर त्यांची गणना वन्यजीव म्हणून करू नये असंही आम्ही वन खात्याला सांगितलंय. राज्यातील ज्या भागांमध्ये जास्त बिबट्या आहेत तेथील बिबटे आफ्रिकेला पाठवण्यासंदर्भातही विचार सुरू असल्याचं गणेश नाईक यांनी म्हटलंय. आफ्रिकेमध्ये वाघ, सिंह आहेत पण तिकडे बिबटे नाहीत, त्यामुळे महाराष्ट्रातील बिबटे आफ्रिकेला पाठवण्याची मागणी केली तर त्याचा विचार कराल का अशी विचारणा आम्ही केंद्रीय वन खात्याला केल्याचंही ते म्हणाले.
सिंधुदुर्गात नुकत्याच नगरपालिका निवडणुका पार पडल्या। यात प्रामुख्यानं शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप या दोन्ही मित्र पक्षामध्ये थेट लढत पाहायला मिळाली। दरम्यान या निवडणुका झाल्यानंतर वेंगुर्ल्यात शिंदे शिवसेनेच्या 3 प्रमुख पदाधिकाऱ्यांचे एका पाठोपाठ एक तडकाफडकी राजीनामे दिले गेले। यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय। वेंगुर्ले तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, महिला तालुका प्रमुख दिशा शेटकर, उपजिल्हा प्रमुख सुहास कोळसुलकर यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिलेत। पक्षाला पुरेसा वेळ देऊ शकत नसल्याचं कारण देत त्यांनी हे राजीनामा दिले। वेंगुर्ला तालुक्यातील शिंदे शिवसेनेच्या प्रमुख 3 पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे हे पक्षांच्या वरिष्ठांकडे सुपूर्द केलेले आहेत। यात सर्वप्रथम जे शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत नितीन मांजरेकर, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो या ठिकाणी सर्वप्रथम दिलेला आहे। यात त्यांनी आपल्याला आपल्या वैयक्तिक कारणांमुळे पक्षाला वेळ देणं शक्य नसल्याचं आणि त्यामुळे आपण राजीनामा देत असल्याचं म्हटलेलं आहे। नितीन मांजरेकर हे आमदार दीपक केसरकर यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे। ज्यावेळी राष्ट्रवादीपासून नितीन मांजरेकर हे दीपक केसरकर यांच्यासोबत होते आणि ज्यावेळी शिवसेनेचे 2 गट झाले त्यावेळी नितीन मांजरेकर हे आमदार दीपक केसरकर यांच्यासोबत शिवसेनेत गेलेले होते। मात्र त्यांच्या या अचानक दिलेल्या राजीनाम्यामुळे सर्वत्र एकच चर्चा आहे। त्यांनी नुकत्याच झालेल्या वेंगुर्ले तालुक्याच्या शिवसेनेच्या सभेमध्ये सुद्धा उपस्थित कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं की आपण आपल्या पदाचा राजीनामा देत आहे म्हणून। आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी ज्या महिला तालुका प्रमुख आहेत दिशा शेटकर यांनी सुद्धा आपल्याला वैयक्तिक कारणामुळे आपण राजीनामा देत असल्याचं म्हटलेलं आहे। त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे। त्याच्यानंतर जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे पद होतं ते सुहास कोळसुलकर यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे। सुहास कोळसुलकर हे राष्ट्रवादीतून मागच्याच वर्षी शिवसेनेमध्ये दाखल झालेले होते। अनेक कार्यकर्त्यांसहित त्यांनी प्रवेश केलेला होता आणि त्याच्यानंतर त्यांना उपजिल्हा प्रमुख हे पद देण्यात आलेलं होतं आणि त्यांनीसुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे। त्यामुळे अशा 3 पदाधिकाऱ्यांनी एका पाठोपाठ एक राजीनामे दिल्यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण आलेलं आहे की नेमकं कारण काय आहे। या राजीनाम्याचं हे अद्यापपर्यंत समजलेलं नाही आहे। मात्र यावर अद्यापपर्यंत शिवसेनेच्या वरिष्ठांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे। त्याच्यामुळे या राजीनामा सत्रामुळे संपूर्ण राजकीय क्षेत्रात वेंगुर्ले तालुक्यात एकच चर्चांना उधाण आलेलं आहे। त्या दोघांमध्ये अगदी निस्सीम प्रेम होतं आणि याची दोन्ही कुटुंबियांना कल्पनाही होती। असं असताना देखील त्यांनी थेट धरणावरून उडी मारून आत्महत्या करण्याइतपर टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न सर्वांनाच पडलाय। अर्थातच कणकवलीतील 17 वर्षीय मुलगी आणि 22 वर्षीय मुलगा यांच्या एकत्रित आत्महत्येनं संपूर्ण सिंधुदुर्ग हळहळलाय। ही घटना घडली आहे कणकवली तालुक्यातील तरंदळे गावातील धरण क्षेत्रात। आत्महत्या करणारा मुलगा कणकवली तालुक्यातील कलमट गावचा असून तो 3य वर्षात, तर आत्महत्या करणारी मुलगी कणकवली शहरातील असून ती 12वीत शिकत होती। दोघेही वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत होते। याच दरम्यान त्यांच्यामध्ये प्रेम संबंध जुळल्याचीही माहिती समोर येते। तर मंगळवारी दुपारच्या सुमारास यातील मुलाचा मोबाईल हरवला होता। हाच मोबाईल शोधण्यासाठी तो सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास त्याच्या काकाची दुचाकी घेऊन घरातून बाहेर पडला। तर सदस्य मुलगी देखील सायंकाळच्या सुमारास मेडिकलला जाते असं कारण सांगून घरातून बाहेर पडली होती। मात्र दोघेही उशिरापर्यंत आपापल्या घरी न पोहोचल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली होती। तत्पूर्वीच्या कालावधीत मोबाईल हरवल्यानं मुलानं आपल्या आईचा मोबाईल काही वेळ वापरला होता। याच मोबाईलवरून त्यानं या मुलीला व्हॉट्सअप मेसेज केले होते। त्यामध्ये तरंदळे धरणावर भेटूया असा मेसेज दिसून आल्यानं सर्वप्रथम मुलाच्या कुटुंबियांनी रात्रीच्या सुमारास तरंदळे धरणावर धाव घेतली। त्यांनी धरणाच्या पाण्यात बॅटरी मारून पाहिली असता मुलगा आणि मुलगी असे दोघांचेही मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आले। घटनेची माहिती समजता
वाजताच मुलीचे कुटुंबीय तरंदळे धरणावर दाखल झाले. दरम्यान बुधवारी दुपारच्या सुमारास शवविच्छेदन प्रक्रिया पार पडली. यामध्ये मुलगा आणि मुलगी या दोघांचाही मृत्यू पाण्यात बुडून झाला असून कोणताही घातपात नाही ही बाब स्पष्ट झाली आहे. साहजिकच या प्रेमी युगुलानं आत्महत्या करण्याएवढं टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. कणकवली पोलिसांकडून तपास सुरू असून मुलाचा हरवलेला मोबाईल शोधण्याचेही प्रयत्न सुरू आहे. मोबाईल सापडल्यानंतर आत्महत्येचं गूढ उलगडू शकेल अशी आशा व्यक्त होतीये. स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली. वेंगुर्ले शहरातील निमुजगा भागात दुपारी अचानक आग लागली. याबाबत माहिती मिळताच वेंगुर्ला नगरपालिका अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली. यामुळे मोठा अनर्थ टळलाय. कोणतंही नुकसान झालं नाही. वलसाड हापूसला जीआय मानांकन मिळाल्यानंतर देवगडमधील आंबा बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होऊन देवगड हापूसला त्याचा फटका बसेल असं मत माजी जिल्हा कृषी बाजार समिती सभापती संभाजी साटम यांनी व्यक्त केलंय. यावर्षीच्या आंबा हंगामाबाबत अनिश्चितता असून आंबा बागायतदार शेतकरी चिंतेत असल्याचं दिसून येत आहे. वेळोवेळी पडणाऱ्या पावसाचा परिणाम हापूस आंबा कलम बागांवर होतोय. त्यामुळे आंबा बागायतदार शेतकरी पुरता हतबल झालाय. यावेळेचा आंबा सीझन हा निसर्गाने पूर्णतः निसर्गाच्या हातात असल्यामुळे निसर्ग साथ देणार तसं होणार आहे. अजून थंडी पडलेली नाही, पालवी आंब्याला फुटलेली नाही आणि थंडी पडत नसेल तो पण पालवी जून व्हायचा प्रकार होणार नाही. त्यामुळे पालवी पूज पण जून होऊन त्याच्यातनं फुटवे येत नाही तोपर्यंत आपल्याला आंब्याचा काय होईल हे सांगता येणार नाही. आंबा मोर लांबडा आला तर त्याला कण येत नाही आणि तोकडा आला तर कण असतात. त्यामुळे त्या पालवीतनं आंब्याचा मोहर कशा प्रकारचा फुटतोय हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला नैसर्गिक. त्यामुळे जर त्याला तो लहान तुरे आले तर शेतकऱ्याच्या नशिबाने तो आंबा यंदा होईल. परंतु जर लहान तुऱ्यातला आंबा झाला तर त्याला कण नसतो. कणामुळे त्याचा आंबा फळ टिकत नाही, आंबा फळ गळतं आणि मग त्याचा परिणाम आपोआप पिकावर होतो आणि पीक कमी होतं. हा निसर्गाचा नियम आहे. अजूनही थंडी पडत नाही, थंडी वातावरण सारखं बदलत असतं. 1-2 तासांनी वातावरण बदलतं. त्यामुळे आंब्याबाबत तर शाश्वती सांगता येत नाही. हा सरळ हापूसवर अन्याय आहे. हापूस ही कुठेतरी चांगली प्रतिमा आहे ती घालवण्याची आणि आपलं वर्चस्व आंब्याचं बलसाडचं तयार करण्याची एक नीती आहे या ह्याची. त्यामुळे काय होतं आहे की बलसाडला आजपर्यंत आम्ही महाराष्ट्रात किंवा मग कोकणात किंवा इथं आम्ही काय कधी यांना विरोध केला नाही. तुम्ही करा, आम्ही त्यांना त्यांच्या विरोध नाही. पण हापूसच्या आंब्यावर सतत ह्यांचं हे असतं काय, हापूस आंबा हा चांगला प्रसिद्ध असतो, चांगला टिकतो, चांगला खपला जातो, मार्केट चांगला आहे. त्यावर मग तो हापूस बनवून आपल्याकडचा माल कसा जाईल
हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्याला सरकार धोरण तसं सरकार राबवतं. त्यामुळे जी आय मानांकन हे आमच्याकडे 10-25 वर्ष 30 वर्ष चालू आहे याप्रमाणे. मग जी आय मानांकन आम्हाला देताना तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना खर्च करायला कशाला लावलात हाही प्रश्न आहे ना. मग जी आय मानांकन आमचं असताना मग तुम्ही दुसऱ्या राज्याला द्यायची का गरज नव्हती, दुसऱ्या बलसाडला आणि दुसऱ्या आंब्यांना. त्यामुळे जी आय मानांकन दिल्यामुळे आमचं एक प्रकारचं नुकसान आहे, कारण जी आय मानांकनचा आंबा हा एक्सपोर्ट चांगल्या प्रकारचा होत होता. तो एक्सपोर्टवर आमचा हापूसचा परिणाम होणार. जी आय मानांकन त्या बाहेरच्या देशात जास्त प्रमाणात त्यांच्याकडे सुसुविधा आहेत, ते सरकार त्यांना देऊ शकतं. आमच्याकडे 2-3च एक्सपोर्टच्या सुविधा आहेत, मुंबई, लासनगाव या ठिकाणी, आणि त्यामुळे आमच्यावर परिणाम हा होणार आहे हापूस आंब्यावर याचा. फूड प्रोसेसिंगच्या बाबतीत आमचा हापूस आंबा जो आहे तो कॅनिंगवर सगळा अवलंबून. कॅनिंगचा म्हणजे 3 नंबरचा किंवा 2 नंबरचा आंबा आपण कॅनिंग म्हणून वापरतो. तो कॅनिंगचा दर आमचा आहे या इथल्या लोकांचा, इथल्या देवगड हापूसचा एक 35 रुपये किलो किंवा 40 रुपये किलोमध्ये असतो. परंतु बाकीचा ठिकाणचा आंबा येतो, कर्नाटक धारवाडचा जो आंबा येतो तो आंबा 18 ते 12 रुपये ते 18 रुपये ह्या पट्टीत येतो. त्यामुळे त्याचा पल्प काढणं आणि तो पल्प कमी पैशात विकणं हे स्वस्त पडतं ह्याला, कोणाला गिरायकाला आणि बाकीच्यांना. त्यामुळे त्याच्याकडे ओघ असतो आणि 35 रुपयाचा आंबा घेऊन त्याचा पल्प काढून आम्ही जर विकायला गेलो तर त्याचा किलोचा रेट जास्त पडतो आणि त्या बाकीच्या बलसाड, गुजरातचा बाकी सगळा जो आंबा आहे त्याचा रेट कमी पडतो. आणि हा सगळा परिणाम करणारा म्हणजे असा घटक आहे की जर इंटरनॅशनल मार्केटमधलं जे आंब्याचा पल्पचा रेट काढला जातो तो एकच काढला जातो. आमच्या हापूसच्या आंब्याचा रेट 45 आहे म्हणून तिकडे कमी होईल असं काही नाही. त्यामुळे आंब्याचा पल्पला किंमत मार्केटमध्ये कमी आहे त्यांच्याप्रमाणे, आम्हाला रॉ मटेरियल जादा महाग पडतं असा तो मुद्दा आहे. त्यामुळे कॅनिंगला तो आंबा परवडत नाही. आणि मग मिक्सिंग त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे हे घालून तयार करणं असं ते होऊन मग विकला जातो. आणि मग तो कॅनिंग इथला आमचा लोकल जो कॅनिंग करणारा आहे तो म्हणतो हे सगळं एवढं करून आमचा आंब्याला दर नाही, मग आम्ही कशाला करायचं. आम्हाला जर बाहेरनं आंबा आणून कॅन करायचं असेल तर तो महाग पडतो. लोकलला आम्हाला 35 रुपये पडतो, तो पण 35 रुपये पडणार बाहेरचा आम्ही वाहतूक करून आणण्यावर. त्यामुळे आम्हाला तो कॅनिंगचा घटक आहे तो आमच्याकडे मागे पडलेला आहे. याबाबत राज्यकर्त्यांनी काहीतरी त्यावर उपाय ठाम उपाययोजना केली पाहिजे, करायलाच पाहिजे प्रयत्न. कारण याचे खासदार नारायण साहेब आहेत, दादांना या विषयाची चांगली माहिती आहे आणि त्यांनी त्याच्यात लक्ष घालून आम्हाला कोकणवासियांना याच्यावर न्याय दिला पाहिजे. केंद्राने याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि जे आमच्यावर हापूस आंब्यावर गडांतर येतं आहे ते त्यांनी थांबवलं पाहिजे कोणत्याही परिस्थितीत आणि शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. नाही, त्यांचा पगार परवडण्यासारखा प्रश्नच नाही, पण पगार न देऊनसुद्धा परवडणार नाही आणि देऊनसुद्धा परवडणार नाही, कारण इथं लेबरच मिळत नाही. त्यामुळे जे आंब्याची मशागत करायची, आंब्याची जी वडलोबारची झाडं आहेत त्याची खतपाणी करणं, फवारणी करणं, तो आंब्याचं पीक काढणं हे इथं मजूर न मिळाल्यामुळे त्यांना बोलवल्याशिवाय आता आमच्यापुढे पर्याय राहिलेला नाही. आणि ते आंबा हा माणसानेच हाताळणार आहे, सेन्सिटिव्ह आहे, यंत्रामुळे किंवा यांत्रिकीकरण त्यात काही होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांची गरज म्हणजे मॅनपॉवर ही लागणारच आहे आणि त्या मॅनपॉवरला जर उत्तर द्यायचं असेल तर त्याचा भाव वाढला पाहिजे. इथली मार्केट कमिटी मोठी झाली पाहिजे, इथलं आंब्याचं मार्केट झालं पाहिजे. जसं अंड्याचं मार्केट आहे, सरकार मदत करतं, रोज अंडा खाओ हे खाओ असं जे मार्केट करतं त्याप्रमाणे आंब्याच्या मार्केटिंगला सरकारने मदत केली पाहिजे, तरच आंब्याचा भाव वाढेल. नाहीतर आंब्याचा भाव वाढणार नाही आणि मजुरी पडणार नाही. थोड्या दिवसांनी आंबा हा दुर्मिळ होत जाणार. कोकण रेल्वेनं तिकीट तपासणी मोहिमा तीव्र केल्यात आणि विना तिकीट प्रवासाविरुद्ध कडक कारवाई केली आहे. सुरक्षित आणि जबाबदार प्रवासावर लक्ष केंद्रित करत कोकण रेल्वेनं आपल्या मार्गावर तिकीट तपासणी मोहिमांची वारंवारता वाढवली आहे. या प्रयत्नांचं उद्दिष्ट तिकीट विरहित प्रवासाला आळा घालणं आणि अधिकृत प्रवाशांसाठी सुरळीत आरामदायी प्रवास सुनिश्चित करणं आहे. नोव्हेंबर 2025 मध्ये कोकण रेल्वेनं
1070 विशेष तिकीट तपासणी मोहीम राबवल्या, ज्यामध्ये 42,965 अनधिकृत अनियमित प्रवासी आढळले. भाडे आणि दंड म्हणून एकूण 2.33 कोटी रुपये वसूल करण्यात आले. जानेवारी ते नोव्हेंबर 2025 पर्यंत एकूण 7,483 विशेष मोहिमा राबवण्यात आल्या, ज्यामध्ये 2,90,786 अनधिकृत अनियमित प्रवासी आढळले. या कालावधीत देय रेल्वे भाडे आणि दंड म्हणून 17.83 कोटी रुपये वसूल करण्यात आले. कोकण रेल्वे सर्व प्रवाशांना प्रवास सुरू करण्यापूर्वी वैध तिकिटे खरेदी करण्याचं आवाहन करतं. योग्य तिकिटाशिवाय प्रवास करणं हा दंडनीय गुन्हा आहे आणि संपूर्ण मार्गावर तिकीट तपासणी मोहिमा अधिक लक्ष केंद्रित करून सुरू राहतील. सर्व अधिकृत प्रवाशांना सुरक्षित, सुरळीत आणि आरामदायी प्रवास सुनिश्चित करण्यासाठी KRCL येथे हिवाळा आणि ख्रिसमस सणांच्या काळात त्यांच्या संपूर्ण मार्गावर तिकीट तपासणी मोहीम तीव्र करणार आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. त्या प्रेमी युगुलाच्या आत्महत्येनं सिंधुदुर्गात खळबळ. मंत्री उदय सामंतांनी दिली ब्रेकिंग न्यूज. आणि शिवसेनेच्या 3 प्रमुख पदाधिकाऱ्यांचे तडकाफडकी राजीनामे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.